काही काही धारणा ज्या आहेत ना त्या लहानपणापासून आपल्या मनात अगदी पक्क्या बसलेल्या असतात. म्हणजे वयात आल्यावर प्रेमात पडणं जे आहे, मुलगा असेल तर तो मुलीच्या प्रेमात पडणार, मुलगी असेल तर मुलाच्या प्रेमात पडणार. लग्नाचंही तसंच आहे. घरचे बघतील किंवा लव्ह मॅरेज असेल, आपण शोधू जोडीदार, तो ऑब्व्हियसली भिन्नलिंगीच असणार हे गृहीत धरलं जातं. पण हे जग सोडून आणखी पण एखादं विश्व असू शकतं हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा काहीसं भांबावल्यासारखं होतं. विशेषतः समलैंगिक व्यक्तींविषयी जेव्हा काही प्रश्न उपस्थित होतात तेव्हा कळत नाही नेमकं रिॲक्ट कसं व्हायचं. कारण समलैंगिकता काय आहे हेच कधी कोणी शिकवलेलं नाही आहे, कोणी सांगितलेलं नाही आहे. आणि जर आपल्याला स्वतःच्या बाबतीत तर अशा काही भावना नसतील किंवा असे काही अनुभव नसतील तर हे कळण्याचे काही मार्गही नाही आहेत. पण त्यामुळेच समलैंगिकतेकडे बघण्याचे दोन अगदी टोकाचे दृष्टिकोन दिसतात. एक म्हणजे पूर्ण पाठिंब्याचा आणि दुसरा म्हणजे टोकाच्या विरोधाचा. या दोन टोकांच्या मध्ये काही सम्यक दृष्टिकोन आपल्याला घेता येईल का, अशी कुठली भूमिका असेल का, म्हणजे त्यांचा स्वीकारही करायचा आहे पण नुसता आंधळा स्वीकार नाही. तर समलैंगिकता नेमकी काय असते, ती कशी असते, ती नैसर्गिक असते का, या भावना नेमक्या काय असतात, त्या फक्त लैंगिकतेसंदर्भात असतात का बाकी व्यक्तिमत्वामध्येही त्याचं रिफ्लेक्शन येतं, या सगळ्या विषयावर जाणून घेऊया देहबनच्या या पॉडकास्टमध्ये. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. देहबनच्या नवीन एपिसोडमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. जसं मी इंट्रोमध्ये म्हटलो, आपण स्वागत करूया उमेश देशपांडेचं. उमेश, मनापासून स्वागत आहे तुझं देहबनमध्ये. थँक्यू निरंजन. उमेशविषयी सांगायचं तर उमेश हा IT प्रोफेशनल आहे. गेली 20 वर्ष तो या क्षेत्रात काम करतो आहे. सध्या तो ऑस्ट्रेलियात असतो. कामानिमित्त तो अनेक देशांमध्ये त्याची भटकंती झालेली आहे. वास्तव्यास होता तो. बहारीनमध्येही मला वाटतं मागे काही काळ होत असतो. आणि तो उत्तम लेखक आहे आणि तो समलैंगिक आहे. आणि त्यांनी त्याची लैंगिकता कशी स्वीकारली, तर या सगळ्याच विषयावर आपण बोलणार आहोत. आणि एकूणच समलैंगिकता, LGBTQ कम्युनिटी याबद्दलची त्याची मतं काय आहेत, त्याची इम्प्रेशन्स काय आहेत आणि कुठल्या गोष्टी चूक बरोबर नाही म्हणता येणार, पण हे प्रवाह नेमके काय आहेत, तर या सगळ्याविषयी आपण गप्पा मारणार आहोत. आपण सुरुवात करूया. म्हणजे माझ्याही मनात खरंच खूप प्रश्न आहेत, कुतूहल आहे. तर सुरुवात अशीच करता आली आपल्याला की समलैंगिकता म्हणजे तुझ्या दृष्टीने नेमकं काय? हां, अगदी महत्त्वाचा आणि बेसिक प्रश्नापासून आपण सुरुवात करूया. तर लैंगिकता सगळ्यांना माहिती असते. लैंगिकतेचाच एक भाग आहे समलैंगिकता. प्रामुख्याने आपण जी समाजात बघतो सगळीकडे, जी सगळ्यांना माहिती असते, ती भिन्न लैंगिकता. तर भिन्न लैंगिकता म्हणजे जे तू सुरुवातीला म्हणालास की एखाद्या मुलाशी लग्न होणं, मुलाचं मुलीशी लग्न होणं, त्यांना एकमेकांबद्दल आकर्षण असणं, त्यातनं त्यांनी विवाह करून मुलांना जन्म देणं आणि संसार करणं, याच्यामध्ये भिन्न लैंगिकता दिसते. कारण भिन्न लिंगाच्या व्यक्ती त्यांची लैंगिकता एकमेकांच्या प्रती दाखवतात. समलैंगिकतेमध्ये समान लिंगांच्या व्यक्ती एकमेकांकडे आकर्षित होतात. तर लैंगिकता हेच बेसिकली आपण जेव्हा म्हणतो तेव्हा आकर्षणाशी संबंधित आहे. हो. आणि समाजामध्ये प्रामुख्याने भिन्न लैंगिकता जरी असली तरी भिन्न लैंगिकता ही एकुलती एक लैंगिकता नाही, कधीच नव्हती. आता एक असं वाटू लागलं की ह्या सगळ्या नवीन गोष्टी येऊ लागलेल्या आहेत. तर यातली कुठलीही गोष्ट नवीन नाही. समलैंगिकता ही पूर्वीपासून होती, आता ह्याच्याबद्दल फक्त बोललं जातं. तर समलैंगिकता हे शब्दावरूनच कळतं की सम म्हणजे समान, आणि समान लिंगाच्या व्यक्ती एकमेकांकडे जर आकर्षित झाल्या शारीरिकदृष्ट्या आणि त्याच्यातून त्यांचे प्रेमसंबंध, शारीरिक संबंध निर्माण झाले, तर त्या संबंधांना आपण समलैंगिक संबंध म्हणतो. तर अगदी थोडक्यात सांगायचं तर समलैंगिकता म्हणजे समान लिंगांच्या व्यक्तींमधलं आकर्षण. म्हणजे एक मुलगा दुसऱ्या मुलाकडे आकर्षित होतो, एक मुलगी दुसऱ्या मुलीकडे आकर्षित होते. जे आपल्याला समाजात माहिती असतं ती भिन्न लैंगिकता. थोडक्यात असं म्हणतात की आईच्या गर्भात असताना लिंग काय आहे मुलाचं हे ठरतं. हो.
तर तेव्हाच त्याचं कल काय असणार आहे लैंगिकतेचा हा पण ठरतो असं म्हणायला हरकत नाही, ठरतोच, पण तो तेव्हा कळत नाही. हं, तेव्हा तो नक्कीच कळत नाही. बरोबर. तो कळायला बरीच वर्ष जावी लागतात. साधारणपणे तो मुलगा किंवा ती मुलगी जेव्हा किशोर वयात पदार्पण करतात, हो. ज्याला आपण इंग्लिशमध्ये टीनेज इयर्स म्हणतो, जे साधारणपणे 12व्या-13व्या वर्षापासून सुरू होतं, हो. त्यावेळेला मुलांची आणि मुलींची शरीरंसुद्धा विकसित होत असतात आणि त्या दृष्टीने त्यांच्या शरीरामध्ये होणारे बदल, त्यांच्या विचारांमध्ये ज्या काही उर्मी निर्माण होतात, तेव्हा त्यांना त्याचा अंदाज येऊ लागतो. कारण मी नेहमी असं म्हणतो की लैंगिकता कुठलीही असली ती प्रामुख्याने शारीरिक आकर्षणाशी निगडीत ठेवली पाहिजे. हं. म्हणजे दुसऱ्या काही इतर गोष्टींवरून एखादी व्यक्ती समलैंगिक आहे की भिन्न लैंगिक आहे हो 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 हे ठरवायचं हे काही योग्य नाही. त्याच्यातला जो अगदी महत्त्वाचा कळीचा मुद्दा, बेसिक फाउंडेशनल त्याच्यातला जो काही एक फॅक्टर आहे तो म्हणजे आकर्षण. ते आकर्षण तर तेव्हाच कळणार जेव्हा तुम्ही तारुण्यात पदार्पण करता. तुमची शरीरं विकसित होतात, तुमची शरीरं उत्तेजित होतात, कामभावना तुमच्या शरीरात निर्माण होतात, मनात निर्माण होतात आणि त्या कामभावना ज्या मनात निर्माण झालेल्या त्यांना प्रतिसाद तुमचं शरीर देतं. तुम्ही खरं तर काहीच करत नसता याच्यात. म्हणजे कामभावना निर्माण व्हावी म्हणजे त्या वयात मी म्हणतोय हो हो साधारणपणे किशोरावस्थेत असताना कुठलाही मुलगा आणि मुलगी ठरवून काही कामभावनेच्या बाबतीत करत नसतात. ते सगळे त्यांच्या दृष्टीने शोध असतात. त्यांना एक एक गोष्ट घडते आणि मग कळते. तर त्या कामभावना निर्माण होतात, त्याच्यातनं आकर्षण निर्माण होतं. मग ते आकर्षण निर्माण झालं की शरीर उत्तेजित होतं आणि मग एकीकडे हळूहळू या एक एक डिस्कवरीज होऊ लागतात की हां, मी त्या समोरच्या व्यक्तीकडे बघितल्यावर मी आकर्षित झालो. मला असं नाही करता आलं की मी त्या व्यक्तीकडे पाहूच नको, पण दुसऱ्या व्यक्तीकडे मी आकर्षित नाही झालो आणि माझ्या शरीराने पण मला प्रतिसाद दिला, माझं शरीर उत्तेजित झालं, त्याच्यावर मला कंट्रोल नाही करता आलं. तर ह्या सगळ्या गोष्टी कळतात. तर लैंगिकता ही ठरते जन्मजात, पण ती हळूहळू समजू लागते. त्याच्याशी संबंधित ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतील त्या मे बी नंतर पुढे आयुष्यात विचार केल्यावर असं वाटू शकतं की हां, मी भिन्नलैंगिक असल्याचं किंवा मी समलैंगिक असल्याचं ह्या काही गोष्टी अशा घडल्या होत्या जेव्हा मी 5 वर्षाचा होतो, 6 वर्षाचा होतो किंवा मी 8 वर्षाची होते. आणि तेव्हा मला ते काय होतं ते कळलं नाही. पण आता मी जेव्हा मागे वळून पाहतो तेव्हा मला असं जाणवतं की हां, हे पण असे काही मुद्दे आहेत की मी 5-6 वर्षाचा असताना मला कशाची आकर्षण होतं किंवा कुठल्या गोष्टीचं आकर्षण नव्हतं. पण तेच मुद्दे महत्त्वाचे बनवू नयेत. बरोबर. म्हणजे आता मी तुला अगदी काही जे काही पॉप्युलर ह्याच्या बाबतीतले गैरसमज आहेत ते जर का मी तुला सांगायचं म्हणलं तर कुठल्या रंगाची आवड आहे मुलांना, की जर का मुलांना गुलाबी रंग आवडत असेल तर मग तो समलैंगिक आहे का? मुली थोड्याशा टॉम्बॉइश लुकनी राहत आहेत तर त्या समलैंगिक आहेत का? हे असे सगळे लोकांच्या पद्धती असतात ठरवण्याच्या. पण ह्या अशा निर्णायक पद्धती नाहीत. निर्णायक पद्धत एकच, शारीरिक आकर्षण. इतर सुद्धा लक्षणं असू शकतील पण त्याच्यात कन्सिस्टन्सी नाही. म्हणजे एखादा मुलगा जर का त्याला गुलाबी रंग आवडतोय तर कदाचित गुलाबी रंग आवडूनही त्याला मुलींकडे आकर्षण असू शकतं. किंवा उदाहरणार्थ एखाद्या मुलाला नाच शिकावंसं वाटतोय तर याचा अर्थ त्याचं इन्क्लिनेशन असं नाही होऊ शकत. असं नाही होऊ शकत की त्याला, बरोबर, अगदी छान उदाहरण की नाच तो शिकतो आहे आणि म्हणून तो समलैंगिक असेल असं जरुरी नाही. किंवा इतर काही बाबतीत एखाद्याला स्वयंपाकाची आवड आहे, मग काय तुम्ही सगळ्या आचार्यांना समलैंगिक म्हणणार का? एखादा मुलगा विणकाम भरतकाम करतो, चांगले कपडे शिवतो, मग काय सगळी जी शिंपी लोक आहेत जे आपले कपडे शिवून देतात ती सगळी समलैंगिकच झाली असती? पण तसं नाही आहे. तर हे सगळे असे ह्याच्यातनं गैरसमज पसरतात. ह्या गोष्टी निर्णायक नाहीत. असेल एखादा मुलगा स्वयंपाक करतो, एखादा मुलगा नाच करतो आणि तो समलैंगिकही आहे, हे पण असू शकेल, बरोबर, पण ते निर्णायक नाही. निर्णायक काय?
तर शारीरिक आकर्षण. ते कधी कळतं तर तुम्ही किशोरावस्थेत पदार्पण करायला लागल्यावर हळूहळू तुम्हाला समजू लागतं. ओके. आणि ते एक महत्त्वाचं लक्षण आहे. पण ती नैसर्गिक जन्मजात असते का तर हो, ती जन्मजात असते का. ती कळते का जन्मजात तर नाही. आणि ती जन्मजात असते हा मुद्दा इतका महत्त्वाचा आहे हो. की ती कुठल्याही प्रभावाने येत नाही. हां, हा खूप महत्त्वाचा हां, मुद्दा आहे. कुठल्याही चांगल्या वाईट वेगळ्या पद्धतीच्या प्रभावाने लैंगिकता येत नाही. की बुवा एखाद्याबरोबर लहानपणी एखादी गोष्ट घडली होती म्हणून तो समलैंगिक झाला, किंवा एखाद्या लहानपणी गोष्टीचा प्रभाव त्याच्यावर पडला, त्या मुलीवर पडला म्हणून ती समलैंगिक झाली, असं होत नाही. ओके. ते जन्मजात नैसर्गिकपणे स्वाभाविकपणेच त्या लैंगिकतेचे असतात. ती लैंगिकता आणखीन विकसित होऊन बाहेर येण्यासारखे फॅक्टर्स ठराविक वेळेला घडतात. बरं. पण त्या ठराविक फॅक्टर्सना तुम्ही दोष देऊ शकत नाही. दोष तुम्ही कशालाच देऊ शकत नाही, कारण हा दोषच नाही. ती नैसर्गिक आहे, ती स्वाभाविक आहे, तो दोषच नाही आहे. त्यामुळे तुम्ही दोष देणार कोणाला. कारण काही काही ठिकाणी तुझ्या ऐकण्या वाचण्यात आलं असेल, पाहण्यात आलं असेल कुठे, की एखाद्या मुलाबरोबर असं काहीतरी घडलं होतं म्हणून तो समलैंगिक झाला. नाही, तो समलैंगिक होता. ती गोष्ट घडली हे अनेक कारणांपैकी एक कारण आहे जे तिथं मध्ये आलं. ती गोष्ट घडली नसती तर आणखीन काहीतरी पुढे घडलं असतं आयुष्यात, आणि त्याच्यातनं कळलं असतं की तो समलैंगिक आहे. त्यामुळे ती आहे जन्मजात. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या मनात हे माहिती असतं की माझी लैंगिकता काय आहे. म्हणजे बरेच जण असं म्हणतात की ते रिव्हील करत नाहीत. हो. काय अनेक कारणांमुळे, घरच्यांचा दबाव असेल किंवा घरचे ऍक्सेप्ट करणार नाहीत हे असेल, पण तरी त्या व्यक्तीला हे मनातनं माहिती असतं. त्याला ते एक्सपोजर असो अथवा नसो की माझी लैंगिकता किंवा माझा इन्क्लिनेशन हे टुवर्ड सेम जेंडर आहे. ही आदर्श अवस्था आहे. तू जे म्हणतोयस प्रत्येक व्यक्तीला माहिती असतं, मी ते थोडंसं बदलून असं म्हणेन की प्रत्येक व्यक्तीला माहिती असलं पाहिजे. अच्छा. ते कसं कळू शकेल जर का तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहिला आणि समाजात काही बदल झाले तर ते कळू शकेल. आत्ता काय होतं, आत्ताच्या घडीला, पूर्वी काय व्हायचं की एक विशिष्ट विचारांचा पगडा घेऊन समाज वावरतो, समाजात आपण वावरतो, ती व्यक्ती वावरते, आणि मग असं वाटू लागतं की गोंधळ निर्माण होऊ लागतो की मी माझ्या आजूबाजूला तर सगळीकडे एक गोष्ट पाहतोय आणि मला तर दुसरी गोष्ट आकर्षित करतेय, जाणवतेय, विचार येत आहेत त्या गोष्टीबद्दल मनात, तर मग ते बरोबर असेल की नसेल. तर हे खरं इतकं सहज असलं पाहिजे की एखादा मुलगा उजव्या हाताने लिहायला सुरुवात करतो शाळेत जायला लागल्यावर, एखादा मुलगा डाव्या हाताने लिहायला सुरुवात करतो, आणि मग ते पटेल न पटेल हा भाग वेगळा, पण ते घरच्यांना तर कळतं, त्या मुलालाही कळतं की मी डावखुर आहे, मी उजव्या हाताने लिहितो. तितकंच ते साधं असलं पाहिजे. किशोरावस्थेत आल्यानंतर, शरीर विकसित होऊ लागल्यानंतर हे लगेच कळलं पाहिजे की मी आकर्षित होतोय, मी मुलगा आहे आणि मी मुलांकडे आकर्षित होतोय, म्हणजे मी समलैंगिक आहे. मी मुलगा असून मुलींकडे आकर्षित होतोय म्हणजे मी भिन्नलैंगिक आहे. ह्याच्यात काहीही ठरवायचं नाही आहे. हे फक्त ह्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे, काय होतंय आपल्या मनात, आपल्या डोक्यात, आपल्या शरीरात, आणि ते प्रामाणिकपणे फक्त ॲक्सेप्ट करायचं आहे. बरोबर. पण ते होत नाही, अनेक फॅक्टर्समुळे होत नाही, स्वतःच्या विचारांमुळे होत नाही, प्रामुख्याने समाज ज्या पद्धतीने जी समाज व्यवस्था आहे त्यामुळे होत नाही, घरच्यांचं तू म्हणालास जी भीती असू शकते त्यामुळे होत नाही, अनेक कारणांनी ते होत नाही. बाकी सगळ्या बाबतीत अतिशय शहाणी होणारी मुलं जी किशोरावस्थेत शहाणी होतात, सगळ्या बाबतीत त्यांना सगळे निर्णयही घेता येतात. पण ही एक गोष्ट अशी आहे दुर्दैवानी की अनेकदा त्यांना 20मध्ये काय, 30मध्ये काय, 40मध्ये काय गोंधळ असतो. अच्छा. ही अतिशय दुःखद गोष्ट आहे, तो नसला पाहिजे. पण त्या गोष्टीचं समाजातलं जे स्थान आहे त्यामुळे ते गोंधळलेलेही राहतात आणि ते लपवतातही. आजच्या काळात मी म्हणेन ते लपवण्याचं प्रमाण गोंधळलेल्या प्रमाणापेक्षा अधिक आहे. जुना काळ वेगळा होता, कुठेच कशाचंच तुम्हाला काही बघता येईल, वाचता येईल अशी परिस्थिती फारशी नसल्याने गोंधळही होते. आत्ता लपवण्याचंही प्रमाण आहे, पूर्वीही लपवण्याचं प्रमाण होतं, पण आत्तासुद्धा जर गोंधळ आहेत तर ते गोंधळ ह्या कारणासाठी आहेत की ह्या एका गोष्टीबद्दल
कुठलाही असं रिलायबल सोर्स नाही आहे हम्म, की जिथून तुम्हाला कळू शकेल. प्रत्येकजण आपली मतं बनवतोय की हो. हां, तुझ्यावर त्या पाश्चात्य संस्कृती तुला तिकडे शिकायला पाठवलं आणि तिथं त्याच्यावर परिणाम झाला, हम्म, हम्म, तुला संगतच खराब लागली असेल. हम्म, हम्म. हे असे प्रत्येकजण आपापले तर्क काढतो बरोबर. सोयीस्कर. हम्म, त्यातलं काहीही नसतं. तुम्ही तुमच्या मुलाला आणि मुलीला घरात डांबवून ठेवा. मुलाला तुम्ही कुठलाही तथाकथित स्त्रियांशी संबंधित संस्कार होऊ देऊ नका. काहीही तरी जरी तुम्ही केलं तरी तो मुलगा निसर्गतः समलैंगिक आहे, तो समलैंगिकच राहणार. तुम्ही 25-30 वर्ष त्याची जर का वाया घालवलीत तर जेव्हा केव्हा त्याला एक्सपोजर मिळेल तेव्हा तो समलैंगिकता स्वीकारणारच. बरोबर. हम्म. खूपच महत्त्वाचे मुद्दे तू मांडतोयस. आणि एक जो तू म्हणलास की प्रभावाखाली येऊन हो. आपण समलैंगिक आहोत. हम्म. म्हणजे बऱ्याचदा ते तू म्हणलास जन्मजात नसेल, हम्म. पण सायकॉलॉजिकली मानसिकरित्या असं एखाद्याला वाटू शकतं का कुमारवयीन अवस्थेत असताना की बाबा मग ते पिअर प्रेशरमुळे असेल किंवा आणखी काही माध्यमांच्या पगड्यामुळे असेल, हम्म. असंही बघायला मिळतं तुला? म्हणजे आपल्याच देशात असं नाही, बाहेरच्या देशांमध्ये पण. हो, म्हणजे काय आहे ना, खरं समलैंगिकता ही एक आपण अतिशय ब्रॉड टर्म वापरतो आहोत. हो. LGBTQIA+ ही जी टर्म मोठी अंब्रेला आत्ता आपण ऐकतो आहोत, हो हो त्याबद्दलही पुन्हा गैरसमज असे की ही आत्ताची फॅड्स आहेत. नाही, ही आत्ताची फॅड्स नाहीत, हे हजारो वर्षांपूर्वीपासून आहे. आता आपण थोडेसे आणखीन एक पाऊल पुढे टाकतोय, त्यामुळे आता आपण त्याची विभागणी करतोय. हम्म, हम्म, हम्म. तुम्ही जर का एका माणसाची कंपनी सुरू केली तर तुम्हीच सगळं असता त्या कंपनीत. हळूहळू तुमची कंपनी वाढते हम्म. आणि मग तुम्हाला त्याचे वर्ग वेगवेगळे करावे लागतात. हम्म. ॲडमिनमध्ये कोण असणार, फायनान्समध्ये कोण असणार, आणि तुम्ही इव्हॉल्व्ह होता. तशी आपली आत्ता काहीशी इव्हॉल्व्ह होण्याची ही स्टेज आहे. आपल्या आधी झालं नसेल असं नाही, पण आत्ता आपल्या काळामध्ये हे सगळ्याला एक्सपोजर मिळतंय. त्यामुळे हां, की हे आकर्षण असणारे समलैंगिक, हे आकर्षण असणारे पारलैंगिक, तर हे आकर्षण असणारे द्विलैंगिक, तर लेस्बियन, गे, बायसेक्शुअल, ट्रान्सजेंडर. मला असं वाटतं की, सॉरी मी इंटरप्ट करतो, पण ह्या ज्या सगळ्या कॅटेगरीज आहेत हो. याच्याविषयी थोडक्यात सांगशील मला? हो हो हो, म्हणजे आता LGBTQIA+ असं आत्ता तरी हो. टर्म वापरली जाते. हम्म. तर L म्हणजे लेस्बियन. हम्म. लेस्बियन म्हणजे अशा मुली ज्या मुलींना मुलींबद्दल आकर्षण वाटतं. LG म्हणजे गे. गे म्हणजे समलैंगिक मुलं, मुलांना मुलांबद्दल आकर्षण वाटतं. आता गे ही टर्म कशी आली, तर हे थोडंसं दुर्दैवी पण आहे आणि गमतीशीर पण आहे. तर समलैंगिक मुलं साधारणतः खूप हातवारे करतात आणि एकूणच खूप उच्छृंखल असतात, असं पूर्वीच्या काळी होतं. तर मग ती कायम अशी आनंदी असतात, उच्छृंखल असतात. तर इंग्लिशमधला गे हा शब्दाचा जो अर्थ आहे, तो गे या शब्दाचा डिक्शनरी मिनिंग हे आहे की प्रफुल्लित, आनंदी. बर. हां, चिअरफुल. हम्म. तर म्हणून ते गे. पण गे हा शब्द त्यांना लावावा अशी त्यांची काही काळ आयुष्य राहिली नाहीत. म्हणजे ती सगळी अतिशय दुःखदायकच झाली. पण त्याच्यातनं गे हा शब्द आला. तर गे हा शब्द कधी कधी मुलांसाठी आणि मुलींसाठी पण वापरला जातो. बरोबर. पण मुलींना लेस्बियन, मुलांना मुलांबद्दल आकर्षण असेल तर गे. बायसेक्शुअल म्हणजे अशी एखादी व्यक्ती जिला दोन्ही बद्दल आकर्षण आहे. म्हणजे मुलाला मुलाबद्दलही आकर्षण असू शकतं, शारीरिक, मुलीबद्दलही असू शकतं, मुलीला मुलाबद्दल असू शकतं, मुलीबद्दल असू शकतं. टी म्हणजे ट्रान्सजेंडर, ज्याला तृतीयपंथी हा शब्द आपल्याकडे, निदान भारतामध्ये तरी ती खरं एक फॉर्च्युनेट गोष्ट म्हणली पाहिजे की जिथे मोठ्या मोठ्या डेव्हलप्ड देशांमध्ये ट्रान्सजेंडर्सचा स्वीकार करणं अतिशय अजूनही अवघड आहे, तिथं आपल्या देशात खूप पूर्वीपासून तृतीयपंथीयांचा स्वीकार केलेला आहे समाजाने. काही प्रमाणात आदर्श पद्धतीने केला असं मी म्हणणार नाही, पण तृतीयपंथी म्हणून रेकॉग्नाइज केलेले आहेत. तर ते ट्रान्सजेंडर. क्विअर ही एक पुन्हा अशी एक टर्म आहे की क्विअर म्हणजे इतरांपेक्षा थोडेसे वेगळे. इंटरसेक्स, ज्यांची ॲनाटॉमी थोडी वेगळी आहे. म्हणजे आत्तापर्यंत मी तुला जे लेस्बियन आणि गे वगैरे सांगितलं, त्याच्यात ॲनाटॉमी सेम असते. जर का मी समोर एखाद्या गे मुलाचा फोटो ठेवला जो होमोसेक्शुअल आहे आणि एखाद्या हेट्रोसेक्शुअलचा फोटो ठेवला, तर तुला फोटो पाहून हे नाही सांगता येणार की यातला हा होमोसेक्शुअल आहे आणि हा हेट्रोसेक्शुअल आहे. बरोबर. आणि त्यांचे मी अगदी
पूर्णपणे नग्न फोटो जरी तुझ्यासमोर ठेवले तरी तुला नाही सांगता येणार, कारण त्यांची ॲनाटॉमी सेम आहे, बरोबर. त्यांचं लिंग, शरीर रचना सगळी सेम आहे. इंटरसेक्समध्ये शरीर रचनाच वेगळी असू शकते. अच्छा. हां. आणि त्याच्यामध्ये LGBTQIA, ए म्हणजे एसेक्शुअल, की ज्यांच्या लैंगिक भावना, ज्यांना लैंगिक भावना ह्या बाकीच्या लैंगिकांप्रमाणे नाहीत, पण म्हणजे पुन्हा त्यांना एकमेकांबद्दल आकर्षण नाही असं नाही. त्यांना लैंगिक ज्या काही ॲक्टिव्हिटीज होत असतात, समागम होत असतो, त्याच्यामध्ये त्यांना आकर्षण नसेल, त्याच्यामध्ये त्यांना इंटरेस्ट नसेल, पण प्रेम ही भावना आणि दुसऱ्याबद्दलचं अशारीर आकर्षण हे त्यांनाही असतंच, म्हणून एसेक्शुअल. आणि पुढे प्लस आहे, कारण आपण अजून इव्हॉल्व होतो. शक्यता आहे की ह्याच्यात अजूनही कॅटेगरीज आपण ॲड करूत म्हणजे आपण नव्याने शोधत नाही होत. हे आत्ताच्या काळाचं फॅड नाही, हे सगळं पूर्वी होतं, हे आपण आता व्यवस्थित ते प्रत्येक कप्प्यामध्ये विभागतो आहोत. बरोबर. तर अशी ही LGBTQIA+ अम्ब्रेला त्याला म्हणतात, ज्याच्यामध्ये लैंगिक अल्पसंख्याक सगळे येतात, कारण लैंगिक बहुसंख्याक म्हणजे भिन्नलिंगी, जे आपण सगळीकडे समाजात बघतो. प्रमाण असं जर आपण बघितलं, मी अल्पसंख्याक आपण जेव्हा म्हणतोय, तर काय प्रमाण नेमकं असतं? अनफॉर्च्युनेटली मला आता पक्की टक्केवारी माहिती नाही, पण खूप कमी असतं, खूपच कमी असतं. म्हणजे मी कुठलाही आत्ता एखादा आकडा म्हणणं बरोबर नाही जर माझा त्याच्याबद्दलचा अभ्यास नाही आहे तर, पण 2 आकड्यांपर्यंत सुद्धा ते पोचणार नाही. अच्छा. हां, म्हणजे 100रातले किती तुम्हाला विचारलंस तर मी 10पर्यंत सुद्धा पोचणार नाही, इतकं ते अल्पसंख्य असतं. त्यामुळेच स्वीकार हा अवघड ठरतो. कारण मला एक सांगायला आवडेल तुला की 2-1 वर्षांपूर्वी मी जेव्हा लोकसत्तामध्ये लैंगिकतेविषयी कॉलम लिहित होतो, तेव्हा एका बाईंचा मला फोन आला. त्या प्राध्यापक होत्या आणि त्यांच्या विषयीच्या मुलाने त्यांना सांगितलं मी समलैंगिक आहे. त्यामुळे त्यांना धक्का बसलेला. त्या म्हणलेल्या, पण त्या खूप मॅच्युअर्ड होत्या. त्या म्हणल्या मला हे स्वीकारायचं आहे, पण नेमकं म्हणजे करायचं काय करायचं. हां, तर हा जो स्वीकाराचा तू मुद्दा म्हणलास, तो अल्पसंख्य असल्यामुळे तो अवघड जात नाही, तो पगड्यामुळे अवघड जातो. आता मी तुला सुरुवातीला म्हणलं डावखुरी मुलं किती असतात, कमीच असतात, पण तो स्वीकार करायला तुम्हाला अवघड पडत नाही. तुम्ही सहज म्हणता की हां ठीक आहे, माझा मुलगा डावखुरा आहे किंवा माझी बहीण डावखुरी आहे, काय जे असेल ते. पण कारण तिथे तुमचा पगडा नसतो, आत्ताच्या काळात नसतो. एक जुना काळ होता पाश्चात्य देशांमध्ये, जेव्हा चेटकेणीचा प्रभाव आहे की काय असं म्हणायचे, आपण तिकडे जायला नको विषयांतर करून. पण डावखुऱ्या व्यक्तींबद्दल तुम्ही कसं काय मान्य करता ते हे अल्पसंख्य असताना, कारण त्या बाबतीत तुमच्या मनावर असा कुठलाही सामाजिक वैचारिक पगडा नाही आहे की ही गोष्ट वाईट आहे का काय, त्यामुळे तुम्ही ते ॲक्सेप्ट करताय. पण ह्या बाबतीत दुर्दैवाने अल्पसंख्य आहेत आणि पुन्हा समाजाचा पगडा आणि विचारांचा पगडा जो आहे तो अतिशय निगेटिव्ह असल्यामुळे स्वीकार करायला अवघड जातं. हे त्या सगळ्या गोष्टींमध्ये येतं जे समाजाच्या नजरेत कसं आहे त्याच्यावरती ठरतं. म्हणजे परत समलैंगिकतेपासून थोडंसं बाजूला जाऊन उदाहरण द्यायचं तर काही वर्षांपूर्वीपर्यंत जायचं तर आंतरजातीय विवाहात काय वाईट असतं, काही नसतं. पण आंतरजातीय विवाहांचा स्वीकार करणंही समाजाला अवघडच गेलं, अजूनही जातं विविध भागात जगाच्या. तर हा पगडाच असतो. म्हणजे अनेक आंतरजातीय लग्न जरी होत असली तरीसुद्धा तो पगडाच असा आहे की ते नाही सहजासहजी ॲक्सेप्ट केलं जात. समलैंगिकतेच्या बाबतीत तर कुठली गोष्ट ठरवूनही केलेली नाही आहे. मुळात ही गोष्ट ठरवता येत असती तर साधं एक बघ, समलैंगिक व्यक्तींच्या आयुष्यात समलैंगिकतेची सुरुवात ही धक्क्यानी होते, दुःखानी होते, त्रासानी होते, वेदनेनी होते, शारीरिक नाही, सगळं मानसिक आणि भावनिक. मग कुठला मुलगा किंवा कुठली मुलगी स्वतःहून पडेल रे? खरे खड्ड्यामध्ये स्वतःहून कोण पाय घालेल? आणि मला असं वाटतंय की कुमारवयीन अवस्थेत सगळ्यांचा जो एक कल असतो तो समूहात आपण कसे फिट बसू ह्याच्याकडे असतो, ना की आपण कसे वेगळे दिसू त्यांच्यापेक्षा वेगळे. इव्हन म्हणजे मला आठवते की उंची जरी आपली जास्ती असेल इतर मुलांपेक्षा तरी आपण ऑडमॅन आउट होतोय का असं वाटतं कुठेतरी, असं वाटू. तर असं असताना जेव्हा आपण सगळ्यांबरोबर मिसळण्याचा विचार करतोय आणि जर का एखाद्या मुलाला मुलीचं आकर्षण वाटतंय
तर तो कशाला स्वतःहून जाईल की अरे बापरे, ज्या मार्गावर माझ्या आयुष्यात फक्त दुःख दिलेली आहेत, त्रास दिलेले आहेत, वेदना दिलेल्या आहेत, माझ्यासाठीही दिलेल्या आहेत, माझ्या जवळच्या माणसांसाठीही दिलेल्या आहेत, मी हे कोणालाही पटवू शकणार नाही आहे आणि मला मुलीबद्दलही आकर्षण वाटतंय, तर मी मुलाबद्दल आकर्षणाकडे स्वतःहूनच कशाला जाईल. जेव्हा मी जाईन स्वतःहून मुलाकडे आकर्षणासाठी, तेव्हा काहीतरी माझ्यामध्ये अंतर्भूत असं अगदी स्वाभाविक नैसर्गिकतः जन्मापासून आहे. बरोबर. म्हणजे अनेक जण बोलताना असं कॅज्युअली बोलून जातात की त्यांनी समलैंगिकतेची निवड केली आहे, त्याचा चॉईस, त्याचा प्रेफरन्स समलैंगिकता आहे. ही निवड नसते, हा चॉईस नसतो. कारण मी म्हणालो तसं की आपल्याला जर का चॉईस दिला तर आपण सोपा चॉईस निवडू कधीही. खरं. काट्याचा मार्ग ठरवून कोणी निवडणार नाही. पण ही निवड नसते, हा चॉईस नसतो. हेच एक सत्य असतं जन्मापासूनचं की मी मुलगा आहे आणि मी मुलाकडे आकर्षित होतोय. मी काही ठरवून आकर्षित होत नाही आहे. जसं भिन्नलैंगिकांमध्ये असतं की आज काही ठरवून भिन्नलैंगिक मुलगा घराबाहेर पडत नाही. हो. असं काही तुझ्या नसतं मनात की हां अरे आज मी ह्या मुलीकडे आकर्षित होणार आहे आणि तिच्याबरोबर तिची एक मैत्रीण पण दिसतेय, ती कदाचित असेल बुवा सुंदर, माहिती नाही, किंवा का तिची मैत्रीण सुंदर आहे, असे कुठलेच विचार तुझ्या डोक्यात नसतात रे जेव्हा तू शाळेत असतोस तेव्हा. खरं. तुला 2-3 मुली चालत जाताना दिसतात आणि मग तू असं नंतर तुझ्या मित्रांना सांगत असशील की यार आज ही छान दिसत होती. पण तुझ्या हेही लक्षात येतं की तिच्याबरोबर आणखीन 2-3 मुली होत्या, त्यांच्याबद्दल तुला काहीच वाटलं नाही. तर हे मी म्हणालो तसं ह्यातलं तू काही ठरवत नसतोस, ठरवून करत नसतोस, हे तुला नंतर कळत असतं सगळं की हे असं झालं बरं का. तसंच समलैंगिकांबद्दल असतं की माझ्यासमोरून जर का मुलगी गेली आणि मुलगा गेला तर मी काय असं ठरवून करत नाही की मी आज मुलीकडे आकर्षित होणारच नाही, मी मुलाकडेच आकर्षित होऊन बघतो. असं नाही होत. मी होतो आकर्षित आणि मला कळतं की मी मुलीकडे आकर्षित नाही झालो, माझ्या मित्राला तर ती मुलगी आवडली आहे, मला तीही मुलगी आवडत नाही आहे, तिच्या इतरही मैत्रिणी आवडत नाही आहेत आणि जगातली कुठलीच मुलगी मला आकर्षित करू शकत नाही आहे. पण तो समोरचा साधा एक जो मुलगा आहे तो मला आकर्षित करतोय, माझं शरीर उत्तेजित होतं आहे त्याच्याकडे बघून. ह्या गोष्टी फक्त कळतात. मी असं ठरवत नाही की मी मुलाकडे बघून माझं शरीर उत्तेजित करणार. आणि ही गोष्ट फार महत्त्वाची आहे समजून घेणं. खरं. हे कुठल्याही प्रभावाने होत नाही, ठरवून होत नाही. ठरवून कोणी त्या आगीमध्ये स्वतःहून उडी घेत नाही. हे कळतं आणि मग असं होतं की हां हे असं आहे. आणि मग काही काळ म्हणजे आता तरी खरं सगळ्यांना काही गोष्टींचं एक्सपोजर असलं पाहिजे, असेल असं वाटतं सोशल मीडियाच्या काळात, दुर्दैवाने नाही आहे. पण खरं तर हे कळलं पाहिजे की हां म्हणजे मला मुलाबद्दल आकर्षण आहे म्हणजे मग त्याला समलैंगिक म्हणतात. पण हे बराच काळ समजत नाही. एकतर आपल्या कुठल्याही शालेय अभ्यासक्रमात समलैंगिकता काय, लैंगिकतेचाच कुठे उल्लेख नसतो. तर त्यामुळे कोणालाच काही कळत नाही. मग ते गोंधळ होतात, मग त्याच्यात समाजाचा पगडा, समाज काय म्हणेल, समाजात चांगलं नाही, आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे ते सगळं दबलं जातं, सांगितलं जात नाही. आणि ते कुठल्या वेगवेगळ्या स्तरांवर दबलं जातं, तर स्वतःपासून सुद्धा अनेकदा ते दबलं जातं. म्हणजे इंटरनलाइज्ड होमोफोबिया, म्हणजे एक आंतरिकच स्वतःच्या समलैंगिकतेबद्दल द्वेष असणं, ही एक स्थिती काही जणांमध्ये असते. असे काही जण मला सुद्धा भेटले. आणि ते म्हणाले की नाही ह्याच्यात काय आहे सांगण्यासारखं. त्यांना समलैंगिक आकर्षणातच राहायचं आहे, पण त्यांना स्वतःला सुद्धा त्याचा स्वीकार करायचा नाही. तर हे स्वतःपासून सुरू होतं. मग समाजाच्या वेगवेगळ्या लेवल्स आहेत जिथे ॲक्सेप्ट केलं जात नाही. तुमच्या घरचे कसे आहेत ते ॲक्सेप्ट करतील का, जो मोठा ब्रॉड समाज आहे तो ॲक्सेप्ट करेल का, कायदा ॲक्सेप्ट करेल का, विवाह संस्था ॲक्सेप्ट करेल का, ह्या अशा वेगवेगळ्या लेवलवर याला विरोध होत राहतो. आणि मग त्याच्यातनं आणखीन प्रॉब्लेम्स निर्माण होत राहतात. बरोबर. थोडंसं तुझ्या बालपणात आपण डोकावू. तुला ही जाणीव कधी झाली आणि तुला ते स्वीकारायला किती वेळ लागला, ती फेस कशी होती नेमकी? माझ्या बाबतीत कसं झालं, म्हणजे माझ्या बाबतीत सुद्धा मी साधारणपणे किशोरावस्थेत जेव्हा गेलो, 12-13व्या वर्षापासून जेव्हा मी प्युबर्टी हिट केली, तेव्हाच मला हे जाणवू लागलं की मी मुलींकडे आकर्षित नाही होत, मी मुलांकडे आकर्षित होतो. तो काळही असा असतो, साधारणतः 7वी, 8वी, 9वीत असतो आपण, आणि मग नंतर कॉलेजमध्ये जातो. 12-13व्या वर्षापासून 20-22 वर्षापर्यंतची ती जी 10 वर्ष अशी असतात जेव्हा आपण आपल्या वयाच्या अनेक मुलांबरोबर असतो आणि आपण
ऑफकोर्स एकमेकांशी असे सगळे किस्से शेअर करत असतो. मग मला माझे मित्र सांगायचे की अरे मला ही मुलगी आवडली किंवा ती नटी किती छान दिसते वगैरे. आणि मला तसं काही वाटायचं नाही कुठल्याही मुलीबद्दल, शाळेमध्ये कॉलेजमध्ये. आणि शाळेमध्येच असताना मी प्युबर्टी हिट केल्यापासून मला हेही जाणवलं होतं की माझं शरीर मुलांमुळे आकर्षित होतं आणि उत्तेजित होतं. मुलांकडे मी आकर्षित होतो आणि माझं शरीर मुलांमुळे उत्तेजित होतं. पण मी जेव्हा किशोरावस्थेत होतो तो काळ 90च्या दशकातला आहे, 1990 पासून पुढचा आहे. तेव्हा काहीही नव्हतं. तेव्हा इंटरनेट नव्हतं, मोबाईल नव्हते, डेटिंग ॲप्स नव्हते, चॅनल्स यूट्यूबसारखे नव्हते. टी व्ही होता आणि रेडिओ होता आणि टी व्हीवर काही केबल चॅनल्स येऊ लागले होते. पण समलैंगिकतेबद्दल कुठे काही उल्लेख नसायचा. क्वचित कधीतरी वर्तमानपत्रात जर का एखादी बातमी आली तर ती असायची. तर मला हे तर माहिती होतं की मी मुलांकडे आकर्षित होतो. आणि माझ्या बाबतीत अजून एक चांगली गोष्ट सुदैवी अशी होती की त्याबद्दल मला कधी न्यूनगंड नव्हता. तो अनेकांना दुर्दैवाने असतो, कारण त्याबद्दल शिक्षण नाही, कुठेही शिकवलं जात नाही, म्हणून न्यूनगंड असतो समाजाच्या पगड्यामुळे. तो मला सुदैवाने तो मला न्यूनगंड कधी नव्हता की आपण मुलांकडे आकर्षित होतोय तर मुलींकडे कधी आकर्षित होणार, असं काही नव्हतं. प्रश्न होते अनेक की माझे सगळे मित्र मुलींकडे आकर्षित होत आहेत, मी मुलांकडे आकर्षित होतो आहे. आणि मग इव्हेंच्युअली मला साधारणपणे कॉलेजमध्ये जाईपर्यंत, म्हणजे परत 16-17व्या वर्षापर्यंत मला असं कळलं की ही जी काही आपली स्थिती आहे याला समलैंगिकता म्हणतात. पण ज्या काळात मी वावरत होतो जिथे समलैंगिकता हा शब्दसुद्धा अभावाने समोर यायचा, तिथं त्याबद्दल काही बोलणं करणं हे शक्यच नव्हतं. दुसरा समलैंगिकाला भेटणं हे तर अशक्यच होतं की कारण आपल्या अवतीभोवती कोणी आहे हे कळायचा काही मार्ग नाही. आणि समाजात परिस्थिती काय आहे हे माहिती असल्यामुळे त्याबद्दल मी खरं धरूनच चाललो होतं की आता आपलं काही पुढे या बाबतीत फारसं होऊ शकत नाही. की इतर मुलांची जशी मग शाळा कॉलेजेसमध्ये प्रेम प्रकरणं होतात, त्याच्यातली काही पुढे जातात, काही नाही जात, मग नंतर ते कदाचित नंतर प्रेमात पडून लग्न करतात, काही जण ठरवून लग्न करतात. तसं काही माझ्या बाबतीत होणार नाही, कारण मी एका गोष्टीवर ठाम होतो की मला मुलीच्या शरीराबद्दल आकर्षण नाही ना तर मी मुलीशी लग्न करणार नाही. कारण हा मुद्दा मला फार महत्त्वाचा वाटतो की आपली जी काही समाजव्यवस्था आहे त्याच्यामध्ये लग्न लावून आपण 2 गोष्टींची व्यवस्था लावत असतो. एक तर वंशवृद्धी आणि दुसरी आपली शारीरिक आकर्षणाची गरज त्याच्याद्वारे व्यवस्थितपणे पूर्ण होणार असते. त्या चांगल्या व्यवस्था आहेत, अतिशय चांगल्या व्यवस्था आहेत. पण त्या 2 महत्त्वाच्या गोष्टींची व्यवस्था लावणं हा लग्नाच्या अनेक उद्देशांपैकी एक उद्देश असतो. त्यामुळे बाकी सगळं करणं, मनं जुळली वगैरे ते सगळं जरी सत्य असलं तरी मनं तर मला एक सांग, मुलाचं आणि मुलीचंच जुळलं पाहिजे असं थोडी यायचं. 2 बेस्ट फ्रेंड मुलंसुद्धा असतात, मुलीसुद्धा असतात, तुमच्यापेक्षा मोठ्या वयाची माणसंसुद्धा असतात ज्यांची तुमची मनं जुळू शकतात. पण मग मनं जुळली म्हणून फक्त लग्न होत नाही. 2 मित्रांची मनं जुळली म्हणून मग पूर्वी कधीच लग्न अशी झाली असती ना. पण वंशवृद्धी आणि शारीरिक संबंध याची व्यवस्था लावण्यासाठी लग्न होतं. आणि मला हे माहिती होतं की वंशवृद्धी करण्यासाठी मी लायक आहे समलैंगिक असून, माझ्यामध्ये तशी पुनरुत्पादन क्षमता आहे. जाता जाता ती गोष्ट मी क्लिअर करतो की समलैंगिकांमध्ये पुनरुत्पादन क्षमता, मुलांना जन्म देण्याची क्षमता ही इतरांसारखीच असते. पण दुसरी जी याच्यातली गोष्ट आहे की मुलीबद्दल जर मला शारीरिक आकर्षण वाटत नाही आहे तर ते मी तसं काहीतरी भासवणं आणि तिच्याशी लग्न करणं म्हणजे माझ्या लैंगिक आयुष्याचा नाश करून घेणं आहेच आहे, पण त्या मुलीला फसवणं आहे आणि मला ते करायचं नव्हतं. तर ही माझ्या बाबतीत मला क्लॅरिटी होती. त्यामुळे मी त्या बाबतीत ते मी ॲक्सेप्ट केलं पटकन की ह्या बाबतीत हां ठीक आहे. म्हणजे मी असं काही फार बंडखोर वगैरे नव्हतो, घाबरटही होतो काही प्रमाणात, त्यामुळे मी कुठे काही त्याबद्दल बोललो नाही. आणि मी दुसरा थोडासा असा होतो की मी खूप शांत स्वभावी होतो, मला असं काही फार शेअर केलं पाहिजे वगैरे असं वाटायचं नाही. मी शेअर जे करायचं ठरवलं ते सुद्धा मी खूप नंतर काही विशिष्ट कारणांसाठी ठरवलं, त्याबद्दल मी सांगेनच. पण मला त्याची काही गरज वाटली नाही आणि मला असंही झालं नाही की मी हे माझ्यापर्यंत ठेवतोय त्यामुळे मला खूप त्रास होतोय. ते इतरांचं असू शकतं, त्याला मी कमी लेखत नाही, पण माझ्या बाबतीत नव्हतं. त्यामुळे मी म्हणलं की ठीक आहे, मी माझ्या पद्धतीने, कारण समलैंगिकांच्या बाबतीत मी म्हणतो की समलैंगिक ही जी मोठी अम्ब्रेला आहे ना, ह्याच्यामध्ये गे आणि लेस्बियन्स हे सगळ्यात फॉर्च्युनेट आहेत. कारण आमची बाकीचे आयुष्य कुठे अडून राहत नाहीत रे. म्हणजे माझं शिक्षण, माझं करिअर, मला कोणी थांबवत नाही तिथं. मी छानपैकी जो काही मेनस्ट्रीम आहे
त्या प्रमुख प्रवाहामध्ये मी इतका बेमालूमपणे मिसळून जातो, म्हणूनच समलैंगिकता उघड करावी लागते, कारण ती उघड होत नाही. बरोबर. क्वचित काही बाबतीत एखाद्याचा बोलण्याचा हेल, एखाद्याचे हावभाव यावरून लोक समज स्वतःचे करून घेतात, जे खरे असतील खोटे असतील माहिती नाही, कारण मी म्हणलं की एकच पक्की गोष्ट आहे शारीरिक आकर्षण. पण बाकी तसं काही नसल्यामुळे आमचे आयुष्य बाकी कुठे अडत नाहीत. शाळा, शिक्षण, कॉलेज, नोकरी, व्यवसायात पुढे जाणं, ह्या गोष्टी त्याच्यात अडथळे येतात, कारण स्वतःच्या डोक्यात तर हा विचार 24 तास चालू असतो. ते प्रवाही न झाल्यामुळे ते तिथंच अडकून राहिलेलं असतं आणि ते प्रचंड त्रास देत असतं मानसिक पातळीवर. पण हे बाकीच्या आपल्या आयुष्याच्या ज्या गोष्टी असतात त्या एकीकडे आपण चालू ठेवत असतो आणि त्या माझ्याही चालू राहिल्या. त्यामुळे मला काही ती माझी समलैंगिकता उघड करण्याची त्या काळानुसार आणि माझ्या स्वतःच्या स्वभावानुसार गरज वाटली नाही. पण पुढे जाऊन असं झालं की मला स्वतःला एकतर समलैंगिकतेबद्दल काही भीती वगैरे राहिली नाही. कोणी मला त्याबद्दल काही विचारलं आणि त्यावरून कोणी काही माझ्याशी कसं वागायचं हे ठरवलं, तर मी अशा अवस्थेत पोचलो होतो की मला काही फरक पडत नाही. तुम्हाला मान्य करायची नसेल तर तो तुमचा दोष आहे. माझी समलैंगिकता हा माझा दोष नाही आहे. त्या समलैंगिकतेची मी निवड केलेली नाही आहे. त्याची तुम्ही जर का मला निवड करायला लावत असाल, समलैंगिकता न निवडता भिन्न लैंगिकता निवडणं, तर ते अनैसर्गिक आहे. तुम्ही अनैसर्गिक आहात आणि तुमच्यात हा दोष आहे असा माझा समज झाल्यामुळे मग मी थोडासा बेदरकारच झालो की मला फरक पडत नाही. आणि मग जवळपासची माणसं कधी कधी अतिशय आपुलकीने गमतीने विचारतात की अरे लग्नाचं काय, किंवा आम्ही ती मुलगी बघितली आणि आम्हाला असं फार वाटलं की तुम्हा दोघांचे फार मॅच होतील स्वभाव. आणि मग ही सगळी जवळची माणसं, इतके चांगले संबंध आहेत माझ्याशी असं माझ्या लक्षात आलं. आणि मग मला असं वाटलं की यांच्या पुढे मी टाळायचं काहीच कारण नाही आहे, त्यामुळे मग ह्यांना सांगून टाकावं. म्हणून मग मी कारण मला ते त्यांच्यापासून लपवणं, त्यांच्याशी ढोंग करणं हे काही मला एका अवस्थेनंतर बरोबर वाटेना. मग मी त्यांना सांगायचं आणि त्यांच्या प्रश्नांना उत्तरं द्यायची आणि त्या सगळ्या चर्चेला पूर्णविराम द्यायचा. म्हणून मग मी समलैंगिक आहे ते सांगितलं. म्हणजे मला जरी कळलं माझ्या किशोरावस्थेत, तरी मी साधारण 30मध्ये त्या काळाच्या हिशोबाने मला योग्य वाटलं म्हणून मी 30मध्ये माझ्या जवळच्या व्यक्तींना उघड केलं की मी समलैंगिक आहे. घरच्यांना सांगितलंस तू, कसं सांगितलंस नेमकं? हां, ती एक खरं अतिशय इंटरेस्टिंग स्टोरी आहे. मला जेव्हा मी म्हणालो ना की मी जेव्हा कम्फर्टेबल झालो की हे सांगावं आणि आपल्याला काही फरक पडत नाही आहे, तेव्हा मी विचार केला की कसं सांगायचं, की आपण सांगू शकतो ना, म्हणजे जसं आपण आत्ता बोलतोय तसं मी तुला एका वाक्यात सांगितलं की अरे मी समलैंगिक आहे. तर काही जण मी ज्यांना सांगणार त्यातल्यांना समलैंगिक म्हणजे काय माहिती नसेल, काहींना अनेक प्रश्न असतील. असं मला वाटलं की हां, म्हणजे मी एकदा समलैंगिक आहे असं सांगितलं की त्याच्यावर लोकांचे प्रश्न येणार, मी काही विचार केला आहे की नाही त्याच्याबद्दल, किंवा ती कदाचित एखादी फेज असेल असं लोक उलट मलाच समजवतील, असं अनेक गोष्टी मला वाटल्या. मी म्हणलं की आपण हे 3-4 पानांमध्ये लिहूयात. म्हणजे आपण सांगितल्यावर जो काही प्रश्नांचा भडीमार आपल्यावर होईल त्याला आपण उत्तरं देऊ. म्हणून मी ते 3-4 पानांमध्ये लिहायला म्हणून सुरुवात केली. आणि माझ्याच स्वतःच्या डोक्यात असं येत गेलं की हां, मी ह्या प्रश्नाला हे उत्तर दिलं की त्याच्यावर परत हा एक प्रश्न येणार, त्याच्यावर परत तो मी उत्तर दिलं की परत प्रश्न येणार. मग असं करत करत मी जेव्हा विचार करत गेलो तेव्हा मी म्हणलं नाही ठीक आहे, आपल्याला हे वाटतं ना, आपण हे सगळंच लिहूयात. 3-4 पानांची 30-40 पानं होतील, काय व्हायचं आहे. पण ते बरंच होत गेलं आणि मला स्वतःला लिहिण्याची आवड होती म्हणूनही मी लिहिलं. पण दुसरीकडे मला असं माझ्या बाबतीत वाटायचं की मी बोलण्यापेक्षा लिहून व्यवस्थित सांगू शकेन. लिहिल्यामुळे ते मुद्देसूद होईल. मला आधी सांगण्याआधी तपासून बघता येईल की मी तुला काहीतरी तुझा गैरसमज होईल असं तर सांगत नाही आहे. आणि तुला जर का ते मी वाचायला दिलं तर तुलाही त्याच्यातनं वेळ मिळेल विचार करायला. तू अगदीच काही मला जज करणार नाही की बाबा रे ह्याला काय वाटतं, हा समलैंगिक आहे, याला काहीच माहिती नाही, असं तुला वाटणार नाही. असं मला त्या माझ्या सगळ्या जवळच्या माणसांबद्दल वाटलं आणि मग मी ते लिहित गेलो. ती एक मोठी PDF झाली. 150-200 पानांची तरी झाली असेल. म्हणलं की ठीक आहे, आपण आता हे शेअर करूया. म्हणून मी माझ्या जवळच्या माणसांबरोबर शेअर केलं. एकीकडे मला खूप कॉन्फिडन्स होता, मी माझ्या जवळच्या माणसांबरोबर इतकी वर्ष होतो की मला माहिती होतं की ह्या माणसांना खरं एका शब्दात सांगितलं तरी चालणार आहे. पण दुसरीकडे मला असं होतं की नको, अनेकांचे अनेक प्रश्न असू शकतात, आपण असं, कारण काय होतं माहिती आहे का, समलैंगिक माणूस स्वतः तर अनेक प्रश्न त्याच्या मनात 24 तास चालू असतात. समाजाचा पगडा वेगळा असल्यामुळे त्यांनी हे समोरच्याला सांगितलं ना की समोरच्यालाही त्याचा धक्का बसतो. मुख्य करून आईवडिलांना धक्का बसतो.
जवळच्या माणसांना धक्का बसतो. आणि माझ्या दृष्टीने हीच माणसं महत्त्वाची होती. म्हणजे जो ब्रॉड हो. समाज आहे त्यांच्यापेक्षा ही माणसं जास्त महत्त्वाची होती. आणि मी जर त्यांना सांगतोय तर त्यांना मी त्याची व्यवस्थित कल्पना द्यावी म्हणून मी ते सगळं लिहिलं. आणि ते लिहून मग मी PDF त्याची शेअर केली. मी तेव्हा ब्लॉगसुद्धा नवीन येत होते, इंटरनेट ब्लॉग. मग मी तो माझा ब्लॉगही बनवला होता. काहींना मग मी ब्लॉगची लिंक दिली, काहींना PDF शेअर केलं जे इंटरनेट बघत नव्हते त्यांना. आणि ते मला जो काही त्याचा अपेक्षित परिणाम होता तो झाला. हं. की हां ठीक आहे, म्हणजे ते म्हणाले की हो हे सगळं बरोबर लिहिलं आहेस, छान लिहिलं आहेस. आणि मग अजून लिही असं थोडंसं झालं. आणि मग असं झालं की हां मग हे जर आपण लिहिलं आहे आणि हे सगळ्यांनाच उपयोगी होतं आहे तर मग आपण बघावं का की हे कुठे प्रकाशित होईल का. तर म्हणून मग मी त्यासाठी विचारलं आणि विचारणा केल्यावर त्याचं पुस्तक होऊ शकतं असं माझ्या लक्षात आलं. हं. घाबरत घाबरत मी आपल्या मराठीतल्या एका अग्रगण्य संस्थेकडे गेलो, राजहंस प्रकाशनाकडे. हं. आणि मी घाबरलो का होतो, कारण राजहंस ही मोठी संस्था आहे, मी स्वतः त्यांची अनेक पुस्तकं वाचलेली होती. पण मला जायचं होतं प्रमुख प्रवाहातल्या संस्थेकडेच. हं. कारण मला याबद्दल समलैंगिकांना काहीच सांगायचं नव्हतं. त्यांना सगळंच माहिती आहे जे मी सांगणार आहे ते. त्यांच्या आयुष्यात थोड्याफार प्रमाणात थोड्याफार फरकाने असंच घडतं. हो. मला हे होतं की हा जो प्रमुख प्रवाहातला वाचक वर्ग आहे त्यांना याबद्दल कळणं गरजेचं आहे की एक शारीरिक आकर्षण, नैसर्गिक शारीरिक आकर्षणातला फरक सोडता बाकी समलैंगिक आणि भिन्नलैंगिकांमध्ये काहीही फरक नसतो. आणि मी त्याच्याबद्दल बरंच काय काय लिहिलेलं होतं माझ्या बालपणाबद्दल. आणि ते अगदी चार चौघांसारखं माझं बालपण होतं. म्हणून मी गेलो आणि मग आय वॉज लकी की राजहंसमध्ये सुद्धा ते त्यांनी वाचलं सगळं. आणि त्यांनी तो म्हणाले की ठीक आहे आपण याच्यावर पुस्तक काढूया. वा. म्हणजे मग खरं तर तुझ्या प्रश्नाला उत्तर द्यायचं तर ते कसं सांगितलं तर पुस्तक लिहून सांगितलं. वा. आणि हे पुस्तक मी पण वाचलेलं आहे आणि हां. अतिशय म्हणजे वाचनीय आणि शैली पण एकदमच वेगळ्या धाटणीची आपण असं म्हणूया, थँक्स. खिळवून ठेवणारी अशी आहे. त्यामुळे आपण आपल्या सगळ्या प्रेक्षकांना हो. सांगूया, आपुले आपण हे जैत, हां हे पण एक सांगायचं आहे की उमेश हे त्याचं पेन नेम हे जैत आहे, तर जैत या नावाने त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. तुम्ही पण नक्की घ्या, त्याची लिंकही आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. पुढे जाऊया हो. की एक आता प्रश्न असा येतो की सेक्स किंवा काम ही सगळ्यांचीच नैसर्गिक भावना आहे, हो. प्रत्येक प्राण्याची, मनुष्य प्राण्याची आहे. हो. पण मग समलैंगिक लोकांच्या बाबतीत ती दडपण्याकडे जास्ती कल असतो, वृत्ती असते, तशा अपॉर्च्युनिटीज नसतात. आत्ता सध्याचं वातावरण कसं आहे नेमकं? हा प्रश्न इतका महत्त्वाचा आहे. आणि तुझ्या पॉडकास्टचं जे शीर्षक आहे देहभान, त्याच्याशी हा इतका जुळणारा आहे. कारण तू कामभावना म्हणालास आणि कामभावनेचा संबंध देहाशी असला तरी तुमचं त्या बाबतीतलं भान कसं आहे याच्यावर बरंच काही ठरतं. तुम्ही भानावरही असला पाहिजेत आणि तुम्हाला ते भान आलंही पाहिजे. तर तुमच्या देहामध्ये ज्या निर्माण होणाऱ्या भावना आहेत आणि ज्या पद्धतीने तुमचा देह उत्तेजित होतो त्याला तुम्ही न्याय देऊ शकाल. आणि ती दडपली जाण्याची वृत्ती नैसर्गिकतःच नसते, पण ती दडपली जाते हळूहळू समाजाच्या पगड्यामुळे, की समाजामध्ये याला स्थान नाही, आपण संकटात येऊ, आपल्या घरचे संकटात येतील, हे सगळं कळल्यामुळे. आणि मी म्हणालो तसं पूर्वीच्या काळी तर असं काही, म्हणजे आता खूप डेटिंग ॲप्स वगैरे आलेली आहेत. हो. तुम्ही तुमच्या समान विचारांच्या व्यक्तींना भेटू शकता. सगळ्यांसाठीच आलेली आहेत, भिन्नलैंगिक, समलैंगिक सगळ्यांसाठीच डेटिंग ॲप्स आलेली आहेत. म्हणजे मी म्हणालो, मी जसा विशीमध्ये असताना मला माझ्या आजूबाजूला कोणीच समलैंगिक दिसायचं नाही. आणि कळणार कसं समलैंगिक आहे की नाही? बरं, विचारून काही उपयोग नाही. जर का एखाद्याला पटलं नाही तर त्याचे काहीतरी वेगळेच परिणाम होणार. तर त्यामुळे आयुष्याची बरीचशी वर्ष ही अशीच प्राईम इयर्स वाया जातात, काहीही कारण नसताना ती वाया जातात. आणि नाही मग काही केलं जात. म्हणजे त्याच्याबद्दल अनेक जणं, माझ्यासारखे काही जणं जर असतील तर ते मग लग्न करत नाहीत. त्यांना त्यांच्या कामभावनांचा कुठेतरी निचरा व्हावा याच्यासाठी काही असतंच असं नाही, पण मग ते तसेच राहतात. काही जणं गोंधळलेले असतात, निरागस असतात कामभावनेबद्दल. आणि त्यामुळे ते गोंधळलेले असल्यामुळे ते समाजाच्या पगड्यामुळे, घरच्यांच्या प्रेशरमुळे लग्न करतात. समलैंगिक मुलांनी हे मुलाशीच लग्न केलं पाहिजे आणि मुलाशीच शरीर संबंध ठेवले पाहिजेत दुसऱ्या समलैंगिक मुलाशी. पण मग ह्या सगळ्या पगड्यामुळे समलैंगिक मुलगा
एका मुलीशी लग्न करतो जी भिन्नलैंगिक आहे आणि तिच्याशी शारीरिक संबंध ठेवायचे प्रयत्न करत राहतो. ते कदाचित त्याला ठेवायला जमतही असतील, कारण तुम्ही मनात काय हवा तो विचार करून तुमचं शरीर उत्तेजित करूच शकता. समोरच्या मुलीकडे जरी तुम्ही आकर्षित झाला नाहीत तरी मनात मुलाबद्दल विचार आणून शरीर उत्तेजित करून तुम्ही मुलीबरोबर समागम करूच शकता. मग त्याच्यातनं ते संसार करतात, मुलं करतात, पण कुठेतरी त्यांच्या कामभावना ह्या आयुष्यभर दडपलेल्या राहतात. पूर्वी राहायच्या. गेल्या काही वर्षांपासून आता त्यांना बाहेर जरी कोणी भेटत असलं तरी एकूणच ती सगळी व्यवस्था त्याच्यामध्ये असलेल्या सगळ्या व्यक्तींनी ठरवून केलेली नसल्यामुळे ती सुदृढ नसते. की एखाद्या समलैंगिक मुलीने मुलीशी लग्न केलं, तिच्या शरीर संबंधांमधनं समाधान मिळत नाही म्हणून बाहेर कुठला तरी मुलगा शोधणं, त्याच्याशी शरीर संबंध ठेवणं. ते संबंध तुम्ही सुरक्षितपणे ठेवता आहात का? त्या संबंधांमधून तुमचा स्वतःचं समाधान नक्की होतं आहे का? आणि त्यात नंतर तुम्ही घरी येऊन परत तुमच्या मुलीशी त्या मुलीच्या इच्छेखातर संबंध ठेवता आहात. ह्याच्यातून तुम्ही कुठल्या सुदृढ समाजाकडे जात आहात? तर तू जो म्हणालास की आत्ताच्या काळात हे कसं आहे, आत्ताच्या काळात ह्या सगळ्याला एक्सपोजर भरपूर आहे. सोशल मीडियाच्या कृपेने सगळ्यांना सगळं पाहायला, ट्राय करायला, अनुभव घ्यायला सगळं शक्य आहे. पण ह्या सगळ्यातनं आपण कामजीवनाबद्दल अजूनही साक्षर होत नाही आहोत, कारण कुठला रिलायबल सोर्स नाही आहे. बरोबर. आणि ह्या सगळ्यातनं अतिशय गोंधळ निर्माण होत आहेत, परस्पर विरोधी विचार निर्माण होत आहेत. आणि ज्या पद्धतीने आपण सुदृढ समाजाकडे जायला पाहिजे ते आपण सुदृढ समाजाकडे जात नाही आहोत. कारण कोणीतरी अधिकाराने सांगणारं, शिकवणारं नाही आहे, जे शाळेच्या काळापासून सुरू झालं पाहिजे. शरीर संबंधांच्या आधी लैंगिकता ही शिकवली गेली पाहिजे. त्याच्यातनं थोडीशी जरी माहिती आली की हां समलैंगिक, भिन्नलैंगिक, पारलैंगिक, म्हणजे एवढंसुद्धा ह्या बाबत गोंधळ आहे की लैंगिक आणि लिंग ह्याच्यातला फरक काय हे सुद्धा अनेकांना माहिती नसतं. ते इंटरचेंजेबली यूज केले जातात वर्ड्स. समलैंगिक म्हणायचं की समलिंगी म्हणायचं. समलिंगी हा माझ्या दृष्टीने खूप साधा शब्द आहे रे. समान लिंगांच्या दोन व्यक्तींनी एकत्र येऊन केलेली कुठलीही गोष्ट समलिंगी होऊ शकते. बरोबर. दोन पुरुष टेनिस मॅच खेळत असतील तर ती समलिंगींनी खेळलेली मॅच आहे माझ्या दृष्टीने. कारण दोन्ही बाजूंच्या खेळाडूंचं लिंग पुरुषाचं किंवा स्त्रीचं आहे, पण म्हणून ते समलैंगिक नाही आहेत. दोन टेनिसची मॅच खेळणारे दोन पुरुषांच्या लैंगिक भावना समलैंगिक नाही आहेत. पण आपण अजूनही या लेवलला आहोत की इथे ह्या अगदी बेसिक गोष्टींवरती उहापोह व्हायला पाहिजे, तो होत नाही आहे. समाजात योग्य गोष्टी पसरत नाही आहेत आणि अधिकच माहिती सारखी आढळती आहे. त्यामुळे परत ते वेगळं प्रेशर क्रिएट होऊन त्याच्यातनं वेगवेगळ्या गोष्टी ट्राय केल्या जात आहेत, एक्सप्लोअर केल्या जात आहेत. ह्याच्यामध्ये ट्राय करण्यासारखं आणि एक्सप्लोअर करण्यासारखं काहीही नाही आहे. तुम्ही निवडूच शकत नाही. तुमच्याकरता निसर्गाने निवडलेलं आहे, ते फक्त तुम्ही समजून घ्यायचं आहे. आणि त्या ट्राय करण्यामधनं, त्या एक्सप्लोअर करण्यामधनं ज्या प्रत्येक गोष्टींचं होतं, एखाद्या गोष्टीची लाट आली, एखाद्या गोष्टीचं फॅड आलं ज्याला आपण म्हणतो, की जसे त्याचे चांगले परिणाम होतात तसे वाईटही परिणाम होतात. मग आता आजकालची जी काही तरुण पिढी आहे त्यांना हे केवळ ट्राय करून बघायचं असतं की हां म्हणजे मला थोडंसं कूल वाटतंय. मी जर का गे आहे म्हणालो तर माझ्या ग्रुपमध्ये 2 गे मुलं आहेत, त्यामुळे आजपासून मी स्वतःला सुद्धा गे म्हणूनच आयडेंटिफाय करणार. सिरियसली असं या प्रकारचा विचार होतोय आज. म्हणजे कारण विचार करणं म्हणजे ह्या बाबतीतच नाही, किशोरावस्थेमध्ये सगळेच जण गोंधळलेले असतात. उद्या माझ्याबरोबरची 2-4 मुलं जर का कॉमर्सला जायची म्हणाली, सायन्सला जायचं म्हणाली, AI शिकायचं म्हणाली आणि AI आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही जर आत्ताच्या काळातली एकदम फॅशनेबल गोष्ट आहे, तर आयदर मी घरी येऊन माझ्या आईवडिलांना सांगणार की मला पण निरंजन बरोबर AIचा कोर्स करायचा आहे. अरे तुझं तिकडे कल आहे का? तुला जर का इतिहास आवडत असेल तर तू इतिहासात कर. निरंजन AIला चाललाय म्हणून तू जाऊ नकोस. तर हे इतर साध्या साध्या बाबतीत सुद्धा जेव्हा होतं तेव्हा ह्या गोष्टीचं फॅड आल्यानंतर मग ते असं होतं की गे मुलं ते करतायत किंवा माझ्यातले 2 जण गे म्हणून आयडेंटिफाय होत आहेत म्हणून मी गे म्हणून आयडेंटिफाय होणार, हे अतिशय चुकीचं आहे. हो, हे जेवढ्या सिरियसली घेतलं गेलं पाहिजे तेवढ्या सिरियसली घेतलं जात नाही आहे. त्याचा प्रसार आणि प्रचार भरपूर होतोय, पण तो
सगळ्या पद्धतीने उपयोगी होत नाही. हां, ठीक आहे, त्याचा एक फायदा होतो आहे की अवेअरनेस थोडाफार क्रिएट होतो आहे, पण तो अवेअरनेस क्रिएट होताना गैरसमजही वाढत आहेत. पण मग तू म्हणतोस असं इथे ऑथेंटिक सोर्सही कमी आहेत, म्हणजे काउन्सिलर्स कमी आहेत हो, किंवा या विषयात काम करणारी तज्ज्ञ व्यक्ती कमी आहेत. सगळीकडेच कमी आहेत. आणि ऑथेंटिक माहितीचं कसं आहे, काउन्सिलर नाही आहेत, पण फक्त भारतातच नाही आहेत असं नाही, इतर ठिकाणी म्हणजे जे काही तथाकथित पाश्चात्य पुढारलेले, हे सगळं स्वीकारलेले देश वगैरे आपण म्हणतो, हो हो. त्यांचा इतिहास या बाबतीत अतिशय भयानक आहे हम्म. आणि सध्याची परिस्थितीही भयानक आहे. आत्ताच्या पॉडकास्टच्या जगामध्ये अशा विशेष पॉडकास्ट सुरू झालेले आहेत जिथे धर्माचा आधार घेऊन हम्म. मुलांना त्यांची लैंगिकता लपवायला लावलेली होती. बर. मला त्या बाबतीत भारत आपल्या सहिष्णुतेमुळे बरा वाटतो. आपल्याकडे चुकीच्या गोष्टी नाहीत असं नाही, आपल्याकडे दडपलं जात नाही असं नाही, पण आपण सहिष्णू असल्यामुळे आपण बऱ्यापैकी ह्या बाबतीत फार भयानक त्रासदायक काही प्रकार केलेले नाही आहेत. पण काउन्सेलिंगसुद्धा काही बाबतीत बाहेरच्या देशातही चुकीचं केलं जातं, इथल्या देशातही चुकीचं केलं जातं, कारण माहिती नाही, ऑथेंटिक माहिती नाही, कुठे शिक्षणात त्याचा हे केलेला नाही आहे, इन्क्लूड केलेलं नाही आहे शिक्षणात. तर त्यामुळे आता ते अशा स्टेजलाही काही बाबतीत पोचलेलं आहे की मी जसं म्हणालो तसं काही जणांना ते ट्राय करावंसं वाटतं, एक्सप्लोअर करावंसं वाटतं. बरं, ते एका एक्सटेंटपर्यंत काही पर्टिक्युलर कॉन्टेक्स्टमध्ये आपण म्हणू की ठीक आहे बुवा, एक्सप्लोअर करणंही ठीक आहे. माझ्या दृष्टीने खरं नाही, कारण ती एक्सप्लोअर करायची गोष्टच नाही. तुम्ही प्रामाणिकपणे विचार करून तुम्हाला ती गोष्ट कळावी इतकी साधी ती गोष्ट आहे. पण ठीक आहे, गोंधळ असतात माहिती नसल्यामुळे. पण ते एक्सप्लोअर करायला कुठल्या लेवलपर्यंत जातात लोक, की संप्रेरकांची, हार्मोनल चेंजेसची इंजेक्शन्स, गोळ्या घेऊन तुम्हाला स्वतःमध्ये बदल करावे लागतात. याच्यातले काही जे बदल असतात, काही बदलांमुळे तुमची प्युबर्टी तुम्ही लांबवता. बरं. काही बदलांमुळे तुमच्या शरीररचनेत तुम्ही बदल करता आणि ह्याच्यातले जे काही बदल आहेत ते इरिव्हर्सिबल असतात. बापरे. आणि ते जे वय आहे 12, 13, 14, त्या काळात तुम्हाला जर का 100% खात्री असेल ना, तर ते आदर्श वय आहे जेव्हा तुम्ही त्याबद्दल निर्णय घ्यावेत. पण त्या बाबतीत आपण म्हणजे कुठलाच समाज अजून एवढा प्रगल्भ झालेला नाही. मी कुठलाच समाज अशासाठी म्हणतोय की अमेरिकेमध्ये ह्या सगळ्याच्या बाबतीत आतताईपणा करून 12व्या, 13व्या, 14व्या वर्षीच प्युबर्टी ब्लॉकर्सना सुरुवात करून, प्युबर्टी लांबवून, हार्मोनल चेंजेस करून मुलांनी आणि मुलींनी स्वतःमध्ये बदल करून घेतले की हे आत्ताचं कूल थिंग आहे. त्यामुळे आणि 18-19व्या वर्षाला पोचेपर्यंत असं लक्षात आलं की नाही, मला कळलंच नव्हतं माझ्याबद्दल नीट. शिट. मी जे काही माझ्यात बदल केले ते खरं तर मी करायला नको होते आणि त्यातले काही बदल आता रिव्हर्सिबल पण नाही आहेत, ते इरिव्हर्सिबल आहेत. पण आता काही करता येणार नाही. पण त्यामुळे मग ते असं होतं की, पण हां, हे सगळं सांगत असताना मला एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची आहे की ह्या कुठल्याही उपायांना मी कमी लेखत नाही आहे आणि चुकीचं ठरवत नाही आहे. योग्य वयात म्हणजे अगदी 12-13व्या वर्षीसुद्धा तुम्हाला जर का व्यवस्थित खात्री असेल तुमच्याबद्दल, तुमच्या शरीराबद्दल, तर तुम्ही हे बदल करायला ठीक आहे, हे आदर्श वय आहे, नाही असं नाही. पण कुठलेही बदल जे तुम्हाला रिव्हर्स करता येणार नाहीत असे करताना तुम्ही विचार केला पाहिजे. ते विचार न केल्यामुळे आता अमेरिकेमध्ये मेडिकल केसेस झालेले आहेत, त्याच्यावरती कायदेशीर खटले भरण्यात आलेले आहेत, त्या केसेस चाललेल्या आहेत. पण हे सगळं करून तुम्हाला जर का ते रिव्हर्सिबल नसेल तर तुम्ही जे काही गमावले ते परत मिळवू शकत नाही. तर त्यामुळे ह्या सगळ्याच्या बाबतीत अतिशय फॉर्मल एज्युकेशनमधनं सगळी माहिती येणं आणि हे मुख्य प्रवाहात येणं ह्यासाठी गरजेचं आहे, कारण हे खूप गांभीर्याचं आहे. बरोबर. म्हणजे कुठल्याही गोष्टी आपण शाळेमध्ये, मी कुठल्याही अशासाठी म्हणतोय की त्या महत्त्वाच्या नसतात असं परत नाही आहे, पण त्या शिकणं शाळेच्या काळात गरजेचं असतं का रे? कुठेतरी कोणीतरी एस्किमो लोकं राहतात, कुठेतरी कोणीतरी इग्लू लोकं राहतात. हे इग्लू लोकांची, एस्किमो लोकांची माहिती घेऊन किती लोक तिथे पुढे रिसर्च करायला जातात आणि एस्किमो लोकांमध्ये मिसळायला आणि इग्लू घरांमध्ये राहायला जातात. टुंड्रा प्रदेशात किती जण जातात, पण तरीही प्रत्येक जण शिकतो. आणि लैंगिकता, मी तर समलैंगिकताही म्हणत नाही,
लैंगिकता ही गोष्ट प्रत्येकाच्या आयुष्यात अनिवार्य आहे. ती 12-13व्या वर्षापासून सुरू होऊन तुम्ही मरेपर्यंत तुमच्यासोबत राहणार आहे. ती तुमच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनणार आहे. त्याच्यावरून पुढे तुम्ही तुमचा वंश वाढवणार आहात. तुमचं अख्खं आयुष्य ती ठरवणार आहे. इतकी महत्त्वाची गोष्ट असताना त्याचा आपण उल्लेखही करू नये. खरं. तर मला हे फार महत्त्वाचं वाटतं की लैंगिकतेचं शिक्षण हे आजच्या काळात तर 10व्या वर्षापासून जरी दिलं, कारण मुलींचे पिरियडच काही काही बाबतीत लवकर येऊ लागलेले आहेत. हो. तर शक्य तितक्या लवकर लैंगिकतेचं शिक्षण सुरू करावं. समलैंगिक, भिन्नलैंगिक, समलिंगी, भिन्नलिंगी आकर्षणं काय आहेत, कशी आहेत, ती निवड कशी नाही, ते सगळं नैसर्गिक कसं आहे, स्वाभाविक कसं आहे, ह्या सगळ्याचं शिक्षण दिलं जावं. म्हणजे मग हे जे पुढे प्रॉब्लेम येतात हे येणार नाही. म्हणजे तू बोललास त्यातनं अनेक समज गैरसमज हे दूर झाले खरोखर. तर एक मुद्दा हाच येतो की आता एखादी व्यक्ती गे आहे आणि त्याला पार्टनर पण अवेलेबल आहे, त्याला त्याच्यासोबत राहायचं आहे आणि लग्नही करायचं आहे. तर आपल्या देशात सध्या काय स्थिती आहे, असं करू शकतो तो? हो, आपल्या देशात तो पार्टनरबरोबर राहू शकतो. म्हणजे आपल्याकडे काही जुने वसाहतवादी इंग्रजांनी केलेले कायदे होते, त्याच्यानुसार समलैंगिकता कायदेशीर नव्हती. तर त्या बाबतीत आपण एक चांगलं पाऊल उचलून ती कायदेशीर केली. त्यामुळे कुठल्याही 2 सज्ञान व्यक्तींना समलैंगिक संबंध ठेवता येऊ शकतात. 2 मुलं एकमेकांसोबत समलैंगिक संबंध ठेवू शकतात, मुली ठेवू शकतात. तर कायदेशीर आहे. पण लग्नाला अजून मान्यता मिळालेली नाही आहे. त्याबद्दल प्रयत्न चालू आहेत, ते कोर्टातही जातात. त्याच्याबद्दल अनेक वेगवेगळे, म्हणजे ते एक वेगळा पॉडकास्ट होऊ शकेल, त्यामुळे मी फार त्याच्या खोलात शिरत नाही. पण मग तो पार्लमेंट का ज्युडिशियरी आणि कोणी काय करायचं हे सगळं चालू आहे. मी त्याच्यात जाणार नाही, कारण त्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन महत्त्वाची गोष्ट ही आहे, मला असं वाटतं समलैंगिक लग्न आपल्याकडे आत्ता कायदेशीर नाही, पण समलैंगिक लग्न हे सुदृढ समाजासाठी अतिशय गरजेचं आहे. आणि सुदृढ समाजासाठी म्हणतो तेव्हा मी समलैंगिकांच्या समाजासाठी म्हणत नाही. मी नेहमी असं म्हणतो, उलट हे भिन्नलैंगिकांसाठी जेवढं फायदेशीर आहे तेवढं समलैंगिकांसाठी सुद्धा नाही. कारण समलैंगिक तर आत्ता बरोबर राहत आहेत, त्यांना प्रॉब्लेम्स होत आहेत. कायदेशीर लग्न नसल्याने जे काही बाकी असेल, इनहेरिटन्स, मुलांचं ॲडॉप्शन, प्रॉपर्टी, इन्शुरन्स, हे प्रॉब्लेम महत्त्वाचे आहेत. पण म्हणून ते थांबलेले नाही आहेत. ते समलैंगिक संबंध ठेवतायत आणि कायद्याने मान्यता नसली तरी भारतातल्या खेडोपाड्यांपासून वैदिक धार्मिक विवाह समलैंगिक करत आहेत. पण असं होतं आहे की ह्या सगळ्याला कायदेशीर मान्यता नसल्याने, हे अजूनही म्हणावं तितकं मुख्य प्रवाहात न आल्याने लोक अशी पटकन त्याच्याकडे झेप घेत नाही आहेत समलैंगिकता उघड करण्याकडे. आणि मी म्हणालो तसं समलैंगिक तुम्ही वेगळे शोधून काढू शकत नाही. मग तुम्ही समलैंगिकांसाठी विवाह संस्था निर्माण केली नाहीत, तर काही समलैंगिक हे भिन्नलैंगिकांशीच लग्न करणार. म्हणजे हा खरं भिन्नलैंगिक पालकांनी मनावर घेण्याचा सुद्धा मी आहे म्हणतो विषय, की तुम्हाला नक्की तुमच्या मुलाचं किंवा मुली, म्हणजे कुठल्या तुमच्या स्वार्थासाठी का होईना, तुम्हाला जर का तुमच्या भिन्नलैंगिक मुलाचं लग्न भिन्नलैंगिक मुलीशीच व्हावं असं वाटत असेल, भिन्नलैंगिक मुलीचं लग्न भिन्नलैंगिक मुलाशीच व्हावं असं जर का वाटत असेल, तर तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही समलैंगिकांना या पद्धतीने त्याच्यातून तुम्ही वेगळे करा. की समलैंगिकांना त्यांची विवाह संस्था जर का तुम्ही दिलीत, समलैंगिकांशीच विवाह करू लागले, तर तुम्हाला कळेल की तुमच्या घरात येणारी सून किंवा जावई हे खरोखरच भिन्न लैंगिक आहेत की नाहीत. ते नुसते भिन्न लिंगी असून उपयोग नाही, ते भिन्न लैंगिकही असले पाहिजेत. तर सुदृढ समाजाकडे जाण्यासाठी आपल्याला समलैंगिक विवाह ही अतिशय गरजेची गोष्ट आहे. कारण आत्ताच्या काळात हे सगळे डेटिंग ॲप्स वगैरे उपलब्ध झाल्यामुळे लोक स्वतःला पाहिजे ते करत आहेत. ते तुम्ही मुख्य प्रवाहात आणण्यासाठी समलैंगिक विवाह ही अतिशय गरजेची गोष्ट आहे. अतिशय महत्त्वाचा मुद्दा हा शेवटचा तू मांडलास की समलैंगिक विवाहांची आणि त्याला कायदेशीर मान्यतेची का गरज आहे. हो उमेश, तू खरंच वेळात वेळ काढून आलास. म्हणजे तू ऑस्ट्रेलियात असतोस आता, आय गेस 2 आठवड्यांसाठीच तू आलायस. पण त्यातही तू आवर्जून आलास आणि इतकी खरंच एक काय म्हणू आपण की समृद्ध अशी चर्चा झाली. अनेक समज गैरसमज माझेही दूर झाले, मला खात्री आहे आपल्या सगळ्या प्रेक्षकांचे, श्रोत्यांचेही दूर झाले असतील. तुझे मनापासून आभार. थँक्यू व्हेरी मच निरंजन. म्हणजे मला स्वतःला खूप छान वाटलं. आपण बरेच दिवस ट्राय करत होतो पण ते राहत होतं. आणि एस्पेशली तुझा पॉडकास्ट जो आहे, मी म्हणालो तसं तुझ्या पॉडकास्टचं जे शीर्षक आहे ते इतकं जवळचं आहे ह्या विषयाशी, देहभान.
म्हणजे असंच कुठल्या तरी विषयावरती पॉडकास्ट चालू आहे असं नाही आहे. त्यामुळे मला स्वतःला अतिशय छान वाटतं आहे की मला तू चान्स दिलास ह्या विषयावर अरे. बोलण्याचा. आणि देहभानामध्ये तू नुसतंच प्रमुख प्रवाहाशी संबंधित विषयांवर नाही, तर हे असे जे काही विषय आहेत जे प्रमुख प्रवाहात मिसळलेले आहेत पण हो. ज्याच्याबद्दल ज्ञान नाही, त्याच्याबद्दल बोलायची मला संधी दिलीस, त्याबद्दल तुझे मनापासून आभार. आणि आपण परत नक्की भेटणार आहोत, नक्की भेटूया. भेटत राहूया Yes. या प्लॅटफॉर्मवर. Yes, yes. Thank you. तुम्हालाही हा पॉडकास्ट कसा वाटला, हा एपिसोड कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. उमेशसाठी पण जर काही प्रश्न असतील आवर्जून विचारा. उमेश नाहीतर आम्ही त्याला विचारून उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि उमेश जे म्हणला की ही काही निवड नाही आहे, नाही. तर हे नैसर्गिक आहे. समलैंगिकता ही नैसर्गिक आहे. त्यामुळे जर तुम्हाला किंवा तुमच्या जवळच्यापैकी कोणाला जर असे विचार मनात असतील तर मोकळेपणाने बोला, काउन्सिलरकडे जा, घरच्यांशी बोला. मनात या गोष्टी, या भावना दडपून ठेवू नका. तर त्याचा स्वीकार करणं व्यक्ती म्हणूनही आणि समाज म्हणूनही हेच आपल्या निरोगी समाजासाठी अत्यंत आवश्यक आहे. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या दुर्लक्षित इंटरेस्टिंग विषयावर गप्पा मारायला आणि अशाच एखाद्या इंटरेस्टिंग गेस्टसोबत. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.